Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. संक्रमणाचा गुणांक आहे तो अधिक मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि त्यासोबत देशभरामध्ये जे मृत्यू होत आहेत त्यापैकी 42% मृत्यू हे जवळजवळ महाराष्ट्रातले आहेत. त्यामुळे आत्ता तरी सिच्युएशन जी आहे ही अजून फार सिरियस आहे. त्याच्यामध्ये अधिक टेस्टिंग वाढवणं आणि मोठ्या प्रमाणात आयसोलेशनच्या व्यवस्था उभ्या करणं हे करण्याची गरज आहे. मला असं वाटतं की आमचाही सातत्याने तो प्रयत्न आहे. आम्ही सरकारला सातत्याने ते सांगतो आहे आणि आत्ताची जी सिच्युएशन आहे ही सिच्युएशन मला असं वाटतं अजूनही गंभीर आहे. अँटीजन टेस्ट बाबतीत आपलं मत काय? नाही, मी असं आहे की अँटीजन टेस्ट ज्या आहेत याही आवश्यक आहेत. फक्त PTPCR आणि अँटीजनचा जो रेशिओ आहे तो शक्यतोवर 1:1 राहिला तर अधिक चांगला, 1:1.5 राहिला तरी चांगला, पण तो 1:2 झाला तर त्यातनं एक फॉल्स निगेटिव्हिटी देखील तयार होते. कारण जे काही साधारणपणे असं लक्षात आलं आहे की अँटीजन टेस्टमध्ये आता मुंबईच्या 2 लॅब्सनी त्याच्यावर टेस्टिंग केलं तर जवळजवळ 65% फेलियर त्याच्यामध्ये निघालं. आणि म्हणून अँटीजन टेस्ट केल्या पाहिजेत, फक्त त्याचा रेशो नीट मेंटेन झाला. कांयच ना, आपले देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हे मालवण आयिल्ले, हांगासल्यान एअरपोर्टार वतले. एज अ कर्टसी कॉल म्हणून हांवें तांकां शकता बंगल्यार आपयलें. म्हाका मेळपा खातीरच ते आयिल्ले, आनी कांयच नाशिल्लें.